नमस्कार, मी प्रज्ञा तेली. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे. घेतलंय या वांग्याला ना असं तुम्ही अशी उभी चीर देणार आहे. आतपर्यंत हे भाजलं पाहिजे. हे बघा, अशी चीर देणार. हे बघा. हे वांगण आतपर्यंत डीपपर्यंत भाजलं पाहिजे. चीर दिली. आता मी गॅस पेटवते. मी हे आहे ना ह्याच्यावर मी वांग ठेवलं. कारण मी डायरेक्ट ठेवलंच नाही, याच्यावर माझं जाळी नाही ना, याच्यावर ठेवलं तर तेव्हा बर्नरला अडकलं असतं. आता हे भाजून घ्यायचं असं परतून परतून. तुम्ही याला पाहिजे तर तेल पण लावू शकता. मी तेल वगैरे काय नाही लावलं. बर्नरवर असं भाजायचं. हे बघा, असं बर्नरवर भाजायचं. मी असं भाजून घेते. हे बघा, इकडे व्हिडिओ चालू आहे. आम्ही जरा तेल सोडणार आहे खाच्यामध्ये. हे बघा, त्या खाच्या आहेत ना, त्याच्या चमच्याने तेल सोडणार. त्या खाचा मारल्या आहेत ना, सगळ्यांनी कापून घ्यायचं. त्याला तेल सोडतो. तुम्ही असं वांग्याला तेल लावून पण घेऊ शकता. चेक करायचं भाजते की नाही ते. गावी कसं चुलीमध्ये घालतात भाजायला, म्हणजे ते पटकन भाजतं. निखाऱ्यामध्ये असतं ना, निखारे जास्त निखारे नाही घ्यायचे. थोडेसे निखारे असतात ना, थोडे थोडे, तेव्हा त्याच्यामध्ये घालून ठेवायचे. वरून निखारे टाकून ठेवायचे. खूप मस्त भाजते वस्तू. वांग भाजून झालेलं आहे. मी त्याच्यासाठी साहित्य घेतलंय. हे बघा, कांदा, टोमॅटो, ओली मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेंगदाण्याचं कूट घेतलंय. आणि हा पातळ चिरलेला बटाटा, त्याची मी साली काढणार आहे पहिले. साली काढून घेणार. मी साली काढून घेते. साल काढून झाली. आता काट्या चमच्याने ना याला स्मॅच करायचं. असं सुरी घ्यायची. कापून घ्यायचं, बारीक बारीक असं कापून घ्यायचं. असं कापून घ्यायचं. गरम करत ठेवलंय तवा. आता मिक्सरला तेल होते. हे बघा, ओली मिरची, कढीपत्ता हे ढवळून घ्यायचं सगळं.
कांदा, आणि चांगलं ढवून घ्यायचं. कांदा वगैरे सगळ्या गोष्टी भाजून घ्यायचा. कांदा भाजलाय, कांदा भाजलाय. आता कांद्यामध्ये मी थोडी हळद टाकते. हळद दाखवली नव्हती. हळद, मीठ, सगळं भाजून घ्यायचं परतून. भाजून झालेला आहे कांदा. याचा टोमॅटो घालते. हे बघा, टोमॅटो. आता बटाटा आहे ना ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला पाहिजे असं तर घाला, पाहिजे असं काय घाला. नाही घातलं तरी चालेल. नाही तर बटाटा घालते, कच्चा आहे ना तो शिजायला पाहिजे. बघा, हे ढवून घ्या. मिरचीचा ठसका लागतो. तो असं ढवून घ्यायचा आणि जरा झाकून ठेवायचं, म्हणजे ते बटाटा शिजला पाहिजे. गॅस बारीक करून ठेवायचं. चेक करते, बटाटी शिजली आहे. आता मी हे वांगं घालते. हे वांगं घालून ना थोडं शिजायला द्यायचं. वांगं थोडंसं कच्च राहिलंय ना, थोडं शिजा, म्हणजे बटाटी पण शिजेल. पाणी नाही घालायचं. पाणी बिलकुल नाही घालायचं. बघा, नंतर झाकण ठेवलंय. हे बघा, चेक करूया. चेक करतो, मध्ये चेक करायचं. पाणी नाही ना, ते चेक करायचं आणि जरा दाबून घ्यायचं वर. ते असं दाबून घ्यायचं. वांगं जरा ते थोडंसं कच्चं राहिलं ना, म्हणजे ते शिजून निघेल. चुलीमध्ये कसं व्यवस्थित भाजलं जातं. गॅसवर जरा भाजायला वेळ लागतो. आणि जे बर्नरवर सगळं ना ते काळं पडतं ना, मग बर्नर खराब होतात. म्हणजे त्याला जाळी तरी पाहिजे बर्नर जेवायला, वांगं भाजायला. अजून एक थोडं 5 मिनिटं झाकून ठेवायचं. पण मध्ये चेक करायचं 5 मिनिटाच्या मध्ये पण. आणि पाणी नाही लगेच लागू शकतं. मी आता चेक करते. झालेलं आहे. मग आपलं शिजून आलं. थोडंसं कच्चं राहिलेलं शिजून आलं. आता मी हे शेंगदाण्याचं कूट घालते. खोबरं वगैरे काही वापरणार नाही, हे शेंगदाण्याचं कूट घालणार. आणि बारीक चिरून कोथिंबीर टाकणार आहे. हे बघा, बारीक चिरलेली कोथिंबीर. मी कोथिंबीर ना आधी चिरून ठेवत नाही, कोथिंबीर काळी पडते. फ्रीजमध्ये काढली बाहेर कापून ठेवले का लगेच काळी पडते. हे बघा, ढवळायचं असं, ढवून घ्यायचं.
हे बघा मी केलेलं वांग्याचं भरीत कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा. बटाटा काय तुम्हाला पाहिजे असेल, बटाटा नाही घालत, पण तुम्हाला आवडत असेल तर घाला बटाटा, नाही घातला तरी चालेल. हे बघा. आणि आता मी लोखंडी तव्यावर केले ना, मी आता दुसऱ्या टोपात काढून ठेवणार आहे, कारण लोखंडी तव्यावर केलं जेवण तसंच ठेवायचं ना, कारण कलर त्याच्यामध्ये याच्यामध्ये कलर बिलर चेंज होतो, कलर बिडत तवा थोडा हे करायला सुरुवात होते. मग त्यामुळे काय करायचं, याच्यावर लोखंडी तव्यावर काय केलं ना, ट्रान्सफर करायचं जेवण दुसऱ्या याच्यामध्ये भांड्यामध्ये. तर मला कमेंट करून सांगा कसं केलंय ते. मी केलेलं वांग्याचं भरीत तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन देत राहील. आणि तुम्ही सेम असं करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये.